लॉकडाऊनच्या आधी नांदेड येथे पवित्र श्री सचखंड हुजूर साहेब गुरुद्वाराच्या दर्शनासाठी आलेले पंजाब मधील अनेक भाविक नांदेड येथे अडकले होते. त्यांना नांदेड येथून त्यांच्या मूळ राज्यापर्यंत जाण्याची परवानगी हवी होती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, पंजाबचे मुख्यमंत्री आणि नांदेडचे पालकमंत्री अशोकराव चव्हाण यांनी अथक प्रयत्न करून त्यांना जाण्याची परवानगी मिळवून दिली. त्यानंतर 10 ट्रॅव्हल्समधून 500 शीख बांधवांचा जत्था गुरुवारी पंजाबकडे रवाना झालाय. पंजाब येथील अनेक शीख बांधव गुरुद्वारा परिसरात अडकले होते. त्यांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था श्री सचखंड गुरुद्वारा यांच्या वतीनं करण्यात आली होती. परंतु लॉकडाऊनचा कालावधी वाढल्यामुळे शीख भाविकांमध्ये बेचैनी निर्माण झाली होती. त्यांच्या मूळ गावी त्यांना जाण्याची परवानगी द्यावी अशी मागणी वारंवार करण्यात येत होती. त्यांच्या या मागणीची दखल घेऊन पालकमंत्री अशोकराव चव्हाण यांनी मंत्रिमंडळाच्या अर्थविषयक सल्लागार उपसमितीच्या बैठकीत शीख बांधवांचा विषय आग्रहाने मांडला होता. त्यासोबतच मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे भाविकांना पंजाबमध्ये पाठवण्याची विनंती केली होती. त्यानंतर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पंजाबच्या मुख्यमंत्र्यांशी संपर्क करून नांदेड येथे अडकलेल्या भाविकांना पंजाबकडे पाठवण्याची परवानगी दिली. त्यांच्या या परवानगीनुसार हिंगोली येथील खुराना ट्रॅव्हल्सचे मालक जगदीश खुराना यांनी ना नफा ना तोटा या तत्वानुसार सर्व भाविकांना पंजाबकडे नेण्याची तयारी दर्शवली. गुरुवारी रात्री 8 गुरुद्वाराचे मुख्य जथेदार बाबा कुलवंत सिंगजी यांनी भाविकांसाठी अरदास केली आणि सर्वांना शिरोपा प्रदान केला. त्यानंतर हा जत्था पंजाबकडे रवाना झाला. हा जत्था रवाना झाल्यानंतर पंजाबचे मुख्यमंत्री कॅप्टन अरमिंदर सिंग यांनी पालकमंत्री अशोक चव्हाण यांना फोन करून त्यांचे आभार मानले आणि नांदेडमध्ये अडकलेल्या भाविकांना परत आणण्यासाठी काही अडचण आल्यास मदत करण्याची विनंती केली. यावेळी बाबा कुलवंत सिंगजी तसेच आमदार अमरनाथ राजूरकर, मोहनराव हंबर्डे, गुरुद्वारा बोर्डाचे सचिव रवींद्र सिंग बुंगई, सदस्य मनप्रीत सिंग कुंजीवाले, गुरमीत सिंग महाजन यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. नांदेडहून नरेश दंडावते, MCN News, नांदेड.